जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत मऊ लसलशीत राहणारे, अगदी भरपूर असे पदर सुटणारे आणि अगदी कणिक मळण्यापासून ते डब्यात ठेवे तोपर्यंतच्या खूप साऱ्या टिप्स सहित आज आपण चपाती करूयात. नमस्कार. डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी 2 वाट्या पाणी घेतले. 2 वाट्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ आणि 2 चमचे तेल घालून घेतलं. आता यामध्ये जेवढी बसेल ना तेवढी कणिक घालून घेऊयात. ही कणिक जी आहे ना ती घरी आटा चक्कीवर दळलेली असल्यामुळं मी चाळून घेतलेली नाही. तुम्ही बाहेरचं पीठ वापरणार असाल तर मात्र नक्की एकदा चाळून घ्या. म्हणजे मऊसूत पीठ मिळतं. गिरणीवरून दळून आणली असेल ना तरी सुद्धा कणिक चाळून घ्या. आता ही जी कणिक आहे ना ती आपण हातानेच छान अशी मळून घेऊयात. तर पटकन अगदी छान मळून होते आणि याच्यामध्ये बसेल एवढं म्हणजे साधारण 4 वाट्या तरी पीठ बसतं आणि मग अंदाजे पाण्याच्या दुप्पट एवढं पीठ बसतं तेवढं पीठ घालायचं आणि छान मस्त असा गोळा मळून घ्यायचा. आता चपाती तर करायची ती मऊ लुसलुशीत झाली पाहिजे आणि आपण जेव्हा डब्याला देतो तेव्हा कडक नाही झाली पाहिजे, वातड नाही झाली पाहिजे. यासाठीच ही चपातीची रेसिपी. तर आता ही कणिक आपली छान मळून झाली. आता याला वरून थोडंसं तेलाचा हात लावूया आणि पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायचा. गोळा एकसारखा मळून घ्यायचा. जेवढं लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही गोळा मळून घ्याल ना, तेवढी तुमची कणिक छान भिजते, टिमते आणि त्यानंतर चपाती मऊसूत होते. आता एक पहिली पद्धत मी दाखवली. आता दुसरी पद्धत दाखवते. तर कोरड्या भांड्यामध्ये कणिक घ्यायची. कणकेमध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि मावेल तेवढं पाणी घालायचं. थोडं थोडं करत अंदाज घेत घेत पाणी घालून घ्यायचं आणि हाताने घट्टसर गोळा मळून घ्यायचा. 2 प्रकारे मी तुम्हाला कणिक कशी मळायची ना हे दाखवले. हो, मला कमेंट करून सांगा की तुम्ही कणिक मळता का भिजवता? काही ठिकाणी कणिक भिजवणं असं म्हणतात, तर काही ठिकाणी कणिक मळणं असं म्हणतात. तर आता याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात आणि हा सुद्धा गोळा छान मस्त असा मळून घेऊयात. आता हे दोन्ही गोळे जे आहेत ना, ते मी एकत्र करून घेते. कारण आपल्याला पुढं जाऊन चपातीचे वेगवेगळे प्रकार बघायचे तर मस्त असा गोळा तयार झालाय. छान पीठ मळून तयार आहे. आता याला थोडंसं वरून तेलाचा हात लावूया आणि हा गोळा जो आहे ना, तो 10 मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. आता तुम्हाला सांगते, की जेव्हा आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो ना, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा कणिक मळून घ्यायची. म्हणजे आपली जर का भाजी चिरायची असेल किंवा कुकर लावायचं असेल, तर ती बाकीची कामं होई तोपर्यंत इकडं कणिक छान अशी भिजते. मस्त कणिक भिजली, की त्यापासून चपात्या एकदम छान होतात. आता झाकण काढून तुम्हाला दाखवते, कणिक किती छान मळली गेली आणि अगदी लोण्यासारखा मस्त गोळा तयार झालाय. तर आता मी नेहमी ना एक प्लास्टिकचा डबा वापरते आणि त्या डब्यावरती असं झाकण असावं. प्लास्टिकचा वापरा किंवा स्टीलचा. यामध्ये ही कोरडी कणिक ठेवायची. म्हणजे मग उरलेली कणिक आपल्याला डब्यात टाकायचा प्रश्न पडत नाही. तर आता इथं हे जे गोळे आहेत ना आपले, त्या कणकेच्या गोळ्याचे छोटे-छोटे गोळे करून घेऊयात. पहिला प्रकार दाखवते. तर इथं मी छोटा गोळा करून घेतलाय. त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं. आता बघा, पोळपाट जर का थोडंसं ओलसर असेल ना, तर पोळपाटाला कणिक किंवा गोळा चिकटण्याची शक्यता असते. म्हणून मग काय करायचं, तर पोळपाट व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं. एका वाटीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि हे तेल लाटलेल्या गोळ्याच्या पोटामध्ये म्हणजे मधोमध व्यवस्थित सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं. आता याचा मस्त असे 2 भाग करायचे आणि नंतर पुरी एवढा आकार देऊन चपटा गोळा करून घ्यायचा. हलक्या हाताने दाबत-दाबत घ्यायचा. नंतर याला पीठ लावायचं आणि पोळी लाटायला सुरुवात करायची. अगदी काठामध्ये पोळी व्यवस्थित लाटायची. पोटामध्ये लाटली ना तर चपाती, पोळी फाटते. म्हणून मग फक्त काठ हलक्या हाताने लाटायचे. उडदाचा पापड जो आहे ना, तो लाटताना जोर लावावा लागतो. पण पोळी मात्र अजिबात जोर लावून लाटायची नाही. आणि अशी म्हणच आहे, की मुलगी पाहावी ओठात आणि पोळी पाहावी काठात. कोणाकोणाला माहिती आहे सांगा बरं? तर मस्त अशी चपाती लाटून झाली बघा. जेवढं मोठी लाटता येईल आणि पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. आता ही पातळ लाटली गेली आहे का? याच्यासाठी एक ट्रिक सांगते. ही चपाती लाटून झाल्यानंतर काठामध्येच मस्त अशी लाटून झाली की हातावरती घ्यायची आणि हाताची बोटं खालच्या बाजूनी दिसली, अशी ट्रान्सपरंट झाली
की समजायचं की आपली चपाती छान पातळ अगदी रुमालासारखी झाली. आता ना ही चपाती आपण तव्यावरती टाकूयात. तर तवा आधीच तापत ठेवायचा. छान असा तापला की नाही, की त्याच्यावरती ही चपाती टाकून घ्यायची. तव्यावरती अलगद हात ठेवला की हाताला गरम जाणवतं आणि ते जाणवलं की ओळखायचं तवा तापलेला आहे. आता तव्यावरती चपाती टाकल्यानंतर बघा मगाशी कच्ची होती, आता भाजत आली. छान असा याचा रंग बदललाय. आता खालच्या बाजूचा रंग बदलला की बाजू पलटी करून घ्यायची. याला उलथनं वापरा बरं का. काही जण उलथनं नाही वापरलं तरी बोटांनी पण भाजतात. पण काय होतं ज्यांना सवय नाही ना त्यांना चटका बसायची शक्यता असते. तर उलथण्यावरती तेल घेऊन वरच्या बाजूला तेल लावलं. आता बघा मस्त अशी आपली चपाती फुगलेली आहे. आता बाजू पलटवायची आणि बघा दोन्हीही बाजूनी छान असं तेल लावून घेतलं. काळजी करू नका. तुम्हाला जर का बिन तेलाची खायची असेल ना तर पुढे जाऊन ती पण दाखवते आणि 3 पदरी चपाती ती सुद्धा मऊ लुसलुशीत दाखवते. चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला म्हणजे जे नवीन स्वयंपाक शिकतायत ना त्यांच्यापर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. तर आता बघा चपाती दोन्ही बाजूनी छान अशी भाजत आली. अर्धा मिनिट तरी लागतं बरं का. आणि एकदा तवा तापला की मध्यम गॅसवरती म्हणजे अगदी बारीक नाही आणि अगदी मोठा नाही अशी ही चपाती आपण भाजून घेऊयात. काठापर्यंत भाजून घ्यायची. अशी एकदा दुमडायची आणि दुमडून दोन्ही काठ व्यवस्थित शेकून घ्यायची. हे बघा मस्त अशी आपली ही चपाती तयार झाली. आता पुढचा प्रकार पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि चपाती ठेवायची पण एक ट्रिक आहे. त्यामुळं सुद्धा तळातली चपाती जी असते ना ती कधी कधी ओली होते, ते कुणी खात नाही आणि मग तेवढीच एक चपाती वाया जाते. रोज एक चपाती विचार करा बरं. तसं होऊ नये म्हणून सुद्धा टिप्स सांगते. हे बघा किती छान पदर सुटलेत. मस्त अगदी 2 भाग व्यवस्थित होत आहेत चपातीचे. मस्त फुगलेली ही चपाती आता बाजूला काढून घेऊयात. डब्यात ठेवेतोपर्यंतच्या टिप्स तुम्हाला पाहायच्यात ना आता दुसरा एक गोळा करून घेतला. त्या गोळ्यालाही पीठ लावून तो गोळा असा छोटासा पुरी एवढ्या आकाराचा लाटून घेतला. आता त्याला सुद्धा पोटामध्ये तेल लावायचं आणि याची त्रिकोणी घडी करायची. आता हे बघताना सुरुवातीला अवघड वाटतं, पण 2-3 वेळा एक 8-10 चपात्या केल्या की नाही, की मस्त आकार देता येतो. तर आता हे बघा, जो भाग त्रिकोणी आहे ना, तो वरती सरकत हलक्या हाताने पोळपाटावरती अशी चपाती फिरली पाहिजे अशी मस्त अशी लाटून घ्यायची. हे बघा. आहाहा! इतकी छान आणि हाताला ना अगदी सॉफ्ट वाटायला लागतं बरं का चपाती लाटताना. कारण आपली कणिक खूप छान भिजली आणि अशी मस्त चपाती गोल लाटली गेली. आता ही पण भाजून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला सांगते, की आपल्याला गहू कोणता वापरायचा आहे. रेशनच्या गव्हापासून कुठल्याही ब्रँडचा गहू असू देत, तुमची चपाती कधीच चुकणार नाही. या टिप्स फक्त फॉलो करा. तर आता ही चपाती सुद्धा आपण भाजून घेऊयात. खालची बाजू मस्त अशी भाजत आली, की वरची बाजू पलटवून घ्यायची. लक्षात ठेवा, उलथ न लावताना कधीही चपातीच्या पोटामध्ये लावायचं नाही. आधी काठ सोडवून घ्यायचे आणि नंतर हळू-हळू उलथनं आतमध्ये सरकवायचं. म्हणजे तव्यावरती चपाती फाटत नाही. आहे की नाही सोपी, उपयोगी येणारी टिप. आता बघा हां, ही पण चपाती किती छान काठापर्यंत मस्त अशी फुलली. आता तुम्ही मला विचाराल, की "ताई हा तवा कुठला आहे?" हा माझा रोजच्या वापरातला ॲल्युमिनियमचा तवा आहे. खूप वर्ष झाले आमच्या घरी हा वापरतात. तुम्ही कुठलाही तवा वापरू शकता. काही हरकत नाही. अगदी लोखंडी तव्यात, मातीच्या तव्यात, ॲल्युमिनियमच्या तव्यावर, निर्लेपच्या पॅनवर कुठंही करा. फक्त या पद्धतीनं केलीत ना, तर तुमची चपाती कधीच चुकणार नाही. तर मस्त अशी ही दुसरी आपली चपाती तयार झाली. काठापर्यंत फुगली, मधोमध भाजली गेली, काठापर्यंत सुद्धा भाजली गेली. कुठेही करपली नाहीये किंवा कच्ची राहिली नाही. याच्यावरती तूप, साखर घालून जर खाल्लं ना, खूप चविष्ट लागते बरं का. आणि चपाती म्हणजे आपल्या रोजच्या जेवणाचा अविभाज्य भाग आहे. अशी गरम-गरम चपाती याचा जर वास आला ना,
तरी तोंडाला पाणी सुटतं बरं का. तर चला, मस्त अशी ही आपली चपाती दुसऱ्या प्रकारे करून तयार झाली. आता इथं मी चाळणी घेतली. या चाळणीमध्ये मी सगळ्या चपात्या ठेवणार आहे. का? सांगते. पुढे जाऊन सांगते. आता अजून एक पुढचा प्रकार बघूयात. तर इथं मी कणकेचे अगदी छोटे छोटे गोळे करून घेतलेत. म्हणजे आपण जेवढे पुरीला घेतो ना तेवढे 3 गोळे करून घेतलेत. असे तुम्ही 8 पर्यंत करून घेऊ शकता. म्हणजे या चपातीला 8 पदर सुटतात. कसे? बघा. तर हे 3 गोळे जे आहेत ना ते मध्यम आकाराचे लाटून घ्यायचे. याला सुद्धा थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि हे बघा, एवढेच एकमेकावर बसतील एवढे आपण लाटून घेणार आहोत. तर आता याला असं मध्ये थोडंसं 2 बोटांनीच तेल लावून घेऊयात. नंतर अगदी हलक्या हाताने एकमेकावरती हे दाबायचे आणि हलक्याच हाताने याला तेल लावून घ्यायचं. आता हा प्रकार सुद्धा एकदम नवीन आहे, पण खूप छान आहे. आणि जेवढे तुम्ही लेयर घ्याल ना तेवढे लेयर मस्त भाजले जातात. आहे की नाही ही पण नवीन ट्रिक. तर या पण पद्धतीनं तुम्ही चपाती करून बघा. हे जे मी लेयर दाखवलेत ना ते नंतर सुद्धा तुम्हाला मी भाजल्यानंतर सोडवून दाखवते. तर हे बघा, आता ह्याला सुद्धा भरपूर असं पीठ लावून घेऊयात आणि हलक्या हाताने लाटून घेऊयात. चपाती ना एकदा लाटायला जमली की नाही की अगदी मस्त मऊ लुसलुशीत होते बरं का. आता ही चपाती जी आहे ना ती आपली मोठी होणार आहे. मग 8 लेयर जर तुम्हाला करायचे असतील ना तर यापेक्षा छोटे छोटे गोळे घ्या. म्हणजे तुम्हाला 8 लेयर करता येतील. वाव! बघा, एकदम छान मस्त अगदी पोळपाट भरून म्हणजे एकाच चपातीमध्ये जेवणाराचं जेवणच झालं पाहिजे. इतकी छान ही चपाती तयार होते. बघा किती वेगवेगळे प्रकार असतात ना. आणि रोज आपल्याला चपातीमध्ये बदल हवा असतो. हो, अजून पुढं जाऊन तुम्हाला ना बिन तेलाची चपाती म्हणजे छोटासाच फुलका सुद्धा करून दाखवणार आहे बरं का. तर हे बघा, आता छान मस्त पोळपाट भरून लाटून झाली. ती सुद्धा एकदम पातळ झाली. आता तापलेल्या तव्यावरती टाकून घेऊयात. भाजायची पद्धत आपली आहे तीच आहे. पण खालची बाजू थोडीशी भाजायला वेळ लागतो. कारण याला 3 लेयर आहेत. त्यामुळं गडबड करायची नाही. असे काठ सुटले की नाही, की मग पलटवून घ्यायची. आहाहा! काय खावीशी वाटते माहितीये का? एवढी गरम-गरम चपाती जर का ताटात असेल ना, तर खाणारा 1च्या ऐवजी 2 सुद्धा खाईल माहितीये. आणि अगदी पोटभर जेवेल आणि आपलं समाधान त्यातच असतं की नाही, की समोरच्यानं जेवायला बसल्यानंतर पोटभर खावं. आता हीच चपाती जर का तुम्ही डब्यात दिली ना, तरी सुद्धा गार झाली तरी ती मऊ राहते. वातड होत नाही, कडक होत नाही. त्यामुळं खावीशी सुद्धा वाटते. आणि एवढे लेयर असतील ना, तर तुम्हाला सगळेजण मागून-मागून घेतील, की आम्हाला पण अशी चपाती करून दे म्हणून. बघा, किती अगदी सोप्या पद्धतीनं हे सगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तेव्हा व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका बरं का. तर आता बघा, छान वाफ आलीये आणि पदर सुटायला लागलेत. हा आहे बघा पदर 1, पदर क्रमांक 2 आणि खालची बाजू मस्त अशी भाजली गेली. तर या चपात्या ज्या आहेत ना, या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला खरंच खात्री देऊन सांगते, की तुम्हाला ही चपाती करायची पद्धत नक्की आवडेल. दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीनं तुम्ही कणिक भिजवून घेऊ शकता. आता याचे सुटलेले लेयर मात्र तुम्हाला दाखवल्याशिवाय मला बरं वाटेना झालंय बरं का. तर एकदम गरम-गरम चपाती आहे. हा पहिला पदर बघा. आतला पदर एकदम पातळ झालाय. हातावरती वाफ येतेय आणि भाकरीचा जसा पापुडा निघतो ना, तसाच चपातीचा पापुडा निघालाय. काय मग करून बघणार ना? आणि हो, जे नवशिक्या आहेत, कॉलेजच्या मुली आहेत किंवा नवीन लग्न झालेल्या मुली आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर आता बघा, एकच प्रकार दाखवते, फुलका. छोटासा गोळा घ्यायचा, त्याला पीठ लावायचं आणि तो एकाच बाजूनी लाटायचा. अजिबात उलट-पलट करायचा नाही. म्हणजे फुलका जो आहे ना, तो मस्त असा फुगतो. तर एकाच बाजूनी आपण याला घेतलं, खालच्या बाजूचं पीठ लावून घेतलं आणि काठामध्ये लाटून घेतला. एवढा बशी एवढा किंवा आपल्या प्लेट एवढा आकार द्यायचा. काठ थोडेसे जाड राहिले तरीही चालतात. कारण हा फुलका आहे. काठापर्यंत फुगतोच. तर आता हा पण तव्यावर टाकूया आणि फुलका सुद्धा भाजून घेताना एकाच बाजूने आपल्याला भाजायचा असतो. तर एक बाजू, खालची बाजू रंग बदलली की पलटी करून घ्यायची
आणि वरची बाजू जी आहे ना ती आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायची. तर हे बघा, आता ही बाजू पलटी करून घेतली. खालची बाजू मात्र खरपूस मस्त अशी होईतोपर्यंत आपल्याला गॅसवरतीच भाजून घ्यायची. हे बघा, तर कच्ची राहता कामा नये म्हणून लालसर होईतोपर्यंत भाजून घेऊयात. मस्त मधोमध फुगायला सुरुवात झालेली आहे. काठापर्यंत भाजली गेलेली आहे. आता काय करायचं, तर तवा बाजूला करायचा आणि नंतर याच्या गॅसवरती आपल्याला एक जाळी ठेवून घ्यायची. आणि हे बघा, आता या जाळीवरती आपण फुलका भाजून घेऊयात. याला तेल अजिबात लावावं लागत नाही. मध्ये नाही, आतमध्ये नाही. म्हणजे अगदी बिन तेलाची चपाती तयार होते. आहाहा! हा पण किती छान फुललाय सांगा बरं. जर का तुम्हाला तेलाची चपाती आवडत नसेल किंवा खायची नसेल, तर या पद्धतीनं तुम्ही फुलका सुद्धा करू शकता. हे बघा, दाबलं तरी हवा निघत नाही. एवढा छान झालाय आणि खरपूस मस्त असा भाजला गेलाय. आहे की नाही? ही पण फुलका करायची सोपी आणि छान अशी पद्धत. तर आता तुम्हाला सांगते, इथं मी एक जाळी घेतली आणि त्या जाळीमध्ये म्हणजे तुम्ही चाळणी घेऊ शकता, पुरणाची जाळी घेऊ शकता, काहीही घेऊ शकता. त्याच्यामध्ये ह्या चपात्या 5 मिनिटासाठी ठेवून द्यायच्या. आता या बघा, याची आपण घडी करूयात. तळातली चपाती काढूयात. तर तळातली चपाती अजिबात ओलसर नाहीये. हे बघा, आहे की नाही? आणि मग आपल्याला एकदा ओलावा गेला असं लक्षात आलं, की ही चपाती आपण डब्यामध्ये भरून ठेवायची. आता बघा, खाली कशी वाफ दिसते, एवढं पाणी धरले. म्हणून चाळणीमध्ये ठेवा. ही प्लास्टिकची जाळी पण माझ्याकडे आहे, पण ती मला वापरायला आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल किंवा चालत असेल तर बिनधास्त वापरा बरं का. तर अशा एखाद्या जाळीवरती चपात्या 5 मिनिटासाठी ठेवायच्या आणि नंतर स्टीलच्या डब्यामध्ये किंवा तुमचा रोजचा चपातीचा डबा जो असेल त्यामध्ये घालून ठेवायच्या. आणि जेवताना जेव्हा झाकण उघडाल ना, तेव्हा बघा, मस्त अशा या मऊ लुसलुशीत चपात्या आहेत तशा राहतात. खालची चपाती ओलसर होत नाही किंवा वरची चपाती कडक होत नाही. अजिबात डब्याला ओलावा राहत नाही. आहा! हे बघा, हातावरती दाबून बघितली, रुमालासारखी पातळ मस्त अशी चपाती तयार आहे. तर हे प्रकार तुम्हाला आवडले असतील अशी आशा करते. म्हणजे तुम्ही चॅनल